नमस्कार रसिक हो. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे माहेरचा पारिजात. माहेर हा शब्द ऐकताच मनात एक वेगळाच सुगंध दरवळतो. जसा पारिजातकाचा वृक्ष अंगणात असला की सकाळ संध्याकाळ त्याचा मंद सुगंध घरभर पसरतो, तसंच माहेरचं नातं आहे. लांब असलं तरी स्मृतींच्या द्वारे कायम मनात दरवळत राहणारं. रसिक हो, माहेर हे फक्त स्त्रीलाच असतं का हो? शिक्षणासाठी शहरात गेलेल्या तरुणांना, नोकरी व्यवसायासाठी दूरदेशी राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहेराची ओढ ही असतेच ना. ही कविता सासूरवाशीण लेकीसाठी तर आहेच, पण त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे जो जग जिंकण्यासाठी जगाच्या कोपऱ्यात कुठेही असला तरी त्याच्या मनात माहेरचा कोपरा अजूनही जपून आहे. चला तर ऐकूया माहेरचा पारिजात. माहेरचा पारिजात गोफ स्मृतींचा गुंफतो, सासरच्या अंगणात सडा फुलांचा शिंपतो. माहेरचा पारिजात शुभ्र केशरी फुलांचा पसरतो घरी दारी, गंध धुंद सुगंधाचा. माहेरचा पारिजात रेखी दारात रांगोळी, त्याच्या सुंदर नक्षीने वाटे प्रसन्न सकाळी. माहेरचा पारिजात येतो सासरी भेटाया. माहेरचा पारिजात येतो सासरी भेटाया. आई बाबांची कुशल ख्याली खुशाली सांगाया. आई बाबांची कुशल ख्याली खुशाली सांगाया. माहेरच्या पारिजाता सांग माझिया आईला. माहेरच्या पारिजाता सांग माझिया आईला. तुझ्या मायेचा प्राजक्त दारी माझ्या बहरला. दारी माझ्या बहरला. दारी माझ्या बहरला.